तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चला डोक्यात दगड भारूया या नवीन संकल्पनेतून वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं विविध खडकांचं प्रदर्शन शालेय विद्यार्थ्यांसाठी वेंगुर्ल्यात आयोजित करण्यात आलं होतं. वेंगुर्ला नगर परिषद आणि कोल्हापूर बोन्साय क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने आपण नॅशनल बोन्साय फेडरेशन साऊथ एशिया बोन्साय फेडरेशन यांचा नॅशनल वर्कशॉप ऑन यमदोरी बोन्साय आणि सुईसेकी हा आयोजित करण्यात आलेला होता. हा 3 दिवसीय कार्यक्रम आपल्या कालेलकर नाट्यगृह इथं आयोजित करण्यात आलेला होता. याला उदंड असा प्रतिसाद लाभला नागरिकांच्याकडून. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत चला डोक्यात दगड भरूया अशी एक नवीन संकल्पना घेऊन विविध जे खडक आहेत आणि जीवाश्म आहेत यांचं भव्य प्रदर्शन शालेय विद्यार्थ्यांसाठी आपण कालेलकर नाट्यगृहामध्ये बनवलेलं आहे. या 3 दिवसीय उपक्रमामध्ये आज शेवटच्या दिवशी वेंगुर्ला शहरातील विविध शाळांचे सर्व विद्यार्थी वैज्ञानिक चिकित्सकतेमधून सायंटिफिक क्युरॉसिटीच्या माध्यमातून या सर्व खडकांची माहिती घेण्यासाठी इथं दाखल झालेले आहे. या प्रदर्शनामध्ये आपल्या निसर्गामध्ये आपल्या सानिध्यामध्ये आढळणारे विविध मिनरल्स खनिज यांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. आपण साधारणतः ह्या सर्व खनिजांबद्दल पुस्तकामध्ये वाचन करत असतो, परंतु विद्यार्थ्यांना हे स्वतः प्रत्यक्ष पाहण्यासाठी हाताळण्यासाठी आणि त्याची इत्थंभूत माहिती या ठिकाणी उपलब्ध होत आहे. त्यांच्यातील ही सायंटिफिक क्युरॉसिटी या निमित्तानं जागरूक करण्याचा हा एक छोटासा प्रयत्न वेंगुर्ला नगर परिषदेमार्फत करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः या प्रदर्शनासाठी आपल्या कोल्हापूरमधील विवेकानंद कॉलेज आणि गोखले कॉलेज येथील प्राध्यापक श्री पाटील व सौ पाटील यांनी हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. त्यांचे मी या निमित्तानं आभार मानतो आणि अधिकाधिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन. कोणकोणत्या प्रकारचे या ठिकाणी विशेष दगड पाहायला मिळणार? या ठिकाणी क्रिस्टल्स, सिलिका, जीवाश्म ज्या खडकामध्ये आढळले असे खडक, त्याच्यानंतर लीड, तसेच इतर खनिज जसे आपल्या अवतीभोवती आढळणारे आयर्न, ॲल्युमिनियम, काच, टाल्कम पावडर, तसेच ग्रॅनाइट, बेसॉल्ट इत्यादी खडकांचं इथं प्रदर्शन मांडण्यात आलं आहे. या ठिकाणी बघू शकतात वेंगुर्ले नगर परिषदेचा हा एक चांगला उपक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. विविध दगडांची माहिती हो, काय सांगाल, कशा प्रकारचे दगड आहेत या ठिकाणी? नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अभिजित पाटील. चला डोक्यात दगड भरूया हा उपक्रम घेऊन आम्ही वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी विविध प्रकारचे खनिज, खडकांमधील विविध संरचना, काही जीवाश्म यांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. तर यांची गरज आपल्याला का आहे असं जेव्हा सांगायचं असेल तेव्हा आपण शाळेपासून महाविद्यालयीन जीवनापर्यंत विविध प्रकारचे खडक, खनिज हे पुस्तकामध्ये आपल्याला आलेले असतात. भूगोल, पर्यावरण, विज्ञान या विषयामध्ये हे शब्द येऊन गेलेले असतात, हे खडकांची नावं येऊन गेलेली असतात. पण क्वचितच वेळेला ते आपल्याला एकत्र पाहायला मिळतात. तर विद्यार्थ्यांनी ही खडक, ही खनिज यांमधले गुणधर्म, त्यांची वैशिष्ट्य इथं पाहावीत, त्यांना हाताळावं, त्यांना समजून घ्यावं आणि यामध्ये या विषयाअंतर्गत असणाऱ्या विविध संशोधनाच्या संधी त्यांना भविष्यात करिअर म्हणून देखील उपयुक्त राहतील यासाठी या ठिकाणी या उपक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कोणकोणते विशेष दगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल? टाल्कम नावाचा खडक खनिज आहे, ज्याच्यापासून आपल्याला तोंडाला लावण्याची जी टाल्कम पावडर बनते तो हा टाल्कम आहे, ज्याची काठिण्यता 1 असते, ज्याच्यापासून पावडर बनते. आपल्याला तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हा टाल्कम अत्यंत असा मृदू आहे, त्याच्यापासून ही पावडर बनते. त्याच्यासोबत तुम्ही इथं पाहाल या ठिकाणी आर्सेनोपायराइट
आर्सेनोपायराइट नावाचं हे खनिज आहे. याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये सिल्वर म्हणजे चांदीचं धातूक आपल्याला मिळतं. याचसोबत या ठिकाणी चाल्कोपायराइट आपण पाहताय तर चाल्कोपायराइट नावाचं एक खनिज आहे. तर याच्यातून आपल्याला तांबं मिळतं. तर तांब्याचं हे धातूक आहे असं आपण म्हणू शकतो. यासोबत या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हेमॅटाईट सुद्धा दिसतोय, क्रोमाईट दिसतोय. यासोबत असे औद्योगिक वापरामध्ये असणारी अनेक खनिजे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी आपण बघू शकतात विविध प्रकारचे दगड ज्याच्यापासून विविध वस्तू बनतात. आत्ताच या ठिकाणी दाखवलेलं आहे ज्या दगडापासून पावडर बनते. औद्योगिक खनिज दगडांचे विविध प्रकार या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांना याची अधिकाधिक माहिती व्हावी हा उद्देश आहे वेंगुर्ले नगर परिषदेचा. मॅडम पण सांगते मॅडम, या ठिकाणी आपल्याला अजून छोटे छोटे दगड पाहायला मिळत आहेत. काय विशेष आहे या ठिकाणी? त्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे दोन प्रकारचे मिनरल आहेत की एक म्हणजे ज्याच्यापासून खडक तयार होतात आणि दुसरे म्हणजे ज्याच्यापासून आपल्याला कुठलं तरी मेटल मिळतं ज्याला आपण ओर मिनरल असं म्हणतो. तर ह्याची वेगवेगळी उदाहरणं आहेत इथं. आणि काही मिनरल असे आहेत की जे जेमस्टोन किंवा सेमी प्रेसियस स्टोन म्हणून किंवा ऑर्नामेंटल पर्पजसाठी पण वापरले जातात. दाखवाल काय कशा प्रकारचे आहेत ते? हो, इथं आपण बघू शकतोय. आता हा पिंक वर्ड्स आहे. तर हा आपल्याला बराच वेळा ऑर्नामेंटल म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने करण्यासाठी आपण वापरतो. किंवा हा ॲमेथिस्ट आहे. त्याचं पण पेंडंट, नेकलेस किंवा ब्रेसलेट करण्यासाठी हा वापरतात. त्याच्यानंतर हा मूळ स्टोन आहे. हा एस्पेशली आपल्या ज्या अंगठ्या असतात पोटात घालण्याच्या त्याच्यासाठी हा वापरला जातो. असे वेगवेगळे हे आहेत. इंडस्ट्रियल मिनरल म्हणाल तर हा ॲस्बेस्टॉस म्हणून आहे. याचा अग्निरोधक, जिंकरोधक म्हणून याचा वापर केला जातो. त्याच्यानंतर हा चर्ट नावाचा मिनरल आहे. तर पूर्वीचं जे होते आदिमानव जो होता तर वेगवेगळ्या प्रकारचे दगडी हत्यारं, अश्मयुगी हत्यारं तयार करण्यासाठी याचा वापर केला जायचा. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.